गेल्या 3 वर्षांपासून महिला हॉस्पिटल अंत्रोळीकर नगर ते कुमठानाका येथील रस्त्याची दुरावस्था झाल्याने 2 ते 3 वर्षांपासून आमदार सुभाष देशमुख, महापालिका आयुक्त शीतल तेलिउगडे यांच्याकडे सतीश सुरवसे हे प्रयत्न करत होते. सदर रस्त्यासाठी आयुक्त शीतल तेलिउगडे यांनी प्रयत्न करून राष्ट्रीय स्वच्छ वायू योजनेअंतर्गत 1.5 कोटी रुपये मंजूर केले आहेत. याकरता या परिसरातील समस्त रहिवाशांकडून आमदार सुभाष देशमुख, आयुक्त शीतल तेलिउगडे यांचे आभार मानण्यात आले. रस्त्याची सुरुवात करताना सिटी इंजिनियर लक्ष्मण चलवादी, सतीश सुरवसे, जेडो डोंगरे, इंजिनियर अंत्रोळीकर अशा आशयाचे फलक लावले, मात्र वस्तुस्थिती काही वेगळीच आहे. 2 दिवसांपूर्वी केलेल्या रस्त्याची अक्षरशः धूळधाण उडाली आहे. सदरचा डांबरी रस्ता सोमवारी अर्धा तासच आलेल्या पावसाने उखडून गेलेला दिसत आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम या ठिकाणी झाल्याने काही काळासाठी आलेल्या पावसामध्ये हा रस्ता वाहून गेला. सदरच्या डांबरी रस्त्यामध्ये निकृष्ट साहित्य वापरल्याने याची ही अवस्था बनली असून लावली जाव टिमकी बजाव अशा भूमिकेत महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच ठेकेदार आपल्या कर्तव्याला तिलांजली देत आहेत. वास्तविक पाहता कुमठानाका ते महिला हॉस्पिटलकडे जाणारा प्रमुख रोड बनला असून या रस्त्याची अशी दुर्दशा बनल्यामुळे अपघाताचा धोका आहे. महापालिकेमध्ये भ्रष्टाचार वाढला आहे, यामुळे अशा घटना घडत असून याकडे गांभीर्याने पाहिले पाहिजे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते नागनाथ शिवसिंगवाले यांनी सदरच्या रस्त्यावरून हात फिरवला असता अक्षरशः हातात खडी आल्याचे चित्र दिसून आले. अशा या निकृष्ट दर्जाच्या रस्त्याचे कामकाज कसे झाले आहे असे सांगताना महापालिका तसेच संबंधित अधिकाऱ्यांवर टीका केली गेली. एकंदरीत महापालिकेचे संबंधित अधिकाऱ्यांनी मोठ्या उत्साहात फोटो सेशन करत या रस्त्याचे उद्घाटन केले, मात्र या रस्त्याची काय अवस्था झाली हे त्यांनी स्वतः येऊन पाहावे. तसेच महापालिका आयुक्त शीतल तेलिउगडे यांनी देखील याची गांभीर्याने दखल घ्यावी असेही आवाहन यावेळेस करण्यात आले आहे. नमस्कार, मी नागनाथ गंगाराम शिवसिंगवाले, राहणार अंतुळीकर नगर, कुमठानाका परिसर. तर शनिवारी आणि रविवारी महापालिकेच्या वतीने नई जिंदगी रोड ते महिला हॉस्पिटलचं जे अंतुळीकर नगरचा मुख्य रोड चारपदरी रोड आहे, त्या चारपदरी रोडचं काम महापालिकेच्या वतीने शनिवारी आणि रविवारी या 2 दिवसात उरकण्यात आलेला होता. तर या 2 दिवस शनिवारी आणि रविवारी रस्ता झाला आणि आज सोमवार आहे. सोमवारी फक्त 15 मिनिटाचा पाऊस आला आणि तो रस्ता अक्षरशः धुवून निघाला. या रस्त्यामध्ये पूर्ण खडी हातात यायला लागली, डांबर बिंबर काहीच नाही आहे. अशा परिस्थितीत हा रस्ता धुवून निघाला, पाण्यामध्ये वाहून निघाला. तर हा कसा रस्ता बनवला हे एक आश्चर्यच आहे. 1.5 कोटीचा रस्ता मंजूर केलेला होता म्हणून कुमठानाका नैजिंदगी रोडपासून ते महिला हॉस्पिटलचा मुख्य रोड हा 2 दिवसामध्ये 1 इंची फक्त थर घातलं गेलं आणि ताबडतोब रस्ता करून निघून गेले. लगेच आज पाऊस आला आणि पूर्ण रस्ता वाहून गेला, रस्ता खराब झाला. उलट रस्ता खराब झाल्यामुळं अपघात व्हायची शक्यता आहे. लहान मुलांची वर्दळ आहे, नागरिकांची वर्दळ आहे या रोडला. या रोडचं काम असा विचित्रपणाने काम केलेलं आहे की तो रस्ताच वाहून गेला आहे. अजब वाटतं हे महापालिकेचं बाबा. आम्हाला तर कालच रस्ता बनवला, आज हा रस्ता हातात आला आमच्या.